आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल। कुरुंदा मायनर येथे भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली। हिंगोली जिल्ह्यातील मोजई कुरुंदा भाटेगाव येथील कुरुंदा मायनर परिसरात भरधाव कारचा अपघात झाल्याची घटना घडली। MH15GL 7913 क्रमांकाची गाडी भरधाव वेगात असल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले। रस्त्यावरील छोट्याशा डिव्हिडीमुळे गाडी अचानक घसरल्याचे सांगितले जात आहे। यानंतर वाहन थेट रस्त्याच्या बाजूला जाऊन अपघातग्रस्त झाले। अपघात इतका भीषण होता की परिसरात काही काळ नागरिकांची गर्दी झाली होती। मात्र सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही। वाहनातील प्रवाशांना किरकोळ दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे। स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदत कार्य करत परिस्थिती नियंत्रणात आणली। भरधाव वेगामुळेच हा अपघात झाल्याची चर्चा परिसरात सुरू आहे। लोकप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र प्रतिनिधी सचिन मुधळे, हिंगोली।